तालुक्यातील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा जत या मॉडेल स्कूलचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते उद्घाटन। जिल्ह्यातील मॉडेल स्कूल अंतर्गत मंजूर झालेल्या जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा जत या शाळेचे मॉडेल स्कूलमध्ये रूपांतर झाल्यानंतर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या उपस्थितीमध्ये पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते रिबीन कापून सदर शालेय इमारतीचे उद्घाटन करण्यात आले। उद्घाटन संपन्न झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल माजिद अन्सारी यांनी मान्यवरांना पुष्प देऊन त्यांचा सत्कार केला। यावेळी सदर इमारतीच्या सर्व खोल्यांची पाहणी करण्यात आली। त्यानंतर उपलब्ध असलेले सर्व शालेय साहित्य व शिक्षकांकडून तयार केलेले शालेय साहित्य निर्मितीची पाहणी केली। शालेय कामकाजाची पाहणी केली असता कामकाज विद्यार्थ्यांच्या दृष्टीने योग्य असल्याचे पाहून शिक्षकाचे कौतुक माननीय विक्रमदादा सावंत व जयंत आसगावकर साहेब यांनी कौतुक केले। यावेळी अंजुमन उर्दू हायस्कूलचे जतचे मुख्याध्यापक रईस अहमद खान, सुलेमान कुरेशी सर, इशरत खान मॅडम, आयशा अन्सारी मॅडम व इतर सर्व शिक्षक कर्मचारी विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते।